नमस्ते। आज आपल्याला ना शेजारला मी आते पप्पूची आते माझी आते ना आज तुम्हाला गुलाबजामुन बनवून दाखवते। आणि ते पण रेडीमेड पॅकेट असतो ना ते आणतात। आता घरगुती कसं साहित्य कोणाकोणाला कळत नसतं ना काय काय पाहिजे कसे बनवायचे, तर त्यांनी आज रेडीमेड गणपती बाप्पासाठी गुलाबजामुन बनवतात। ते आपण बघूया तर पॅकेटचे कसे बनवतात। इथे बघा 200 ग्रामचं पॅकेट आहे है ना। आता बघूया आपण कसे बनवतात दाखवा। इथे पॅकेट घ्यायचं ना आणि पॅकेट वरती आहे ना प्रमाण असतो सगळा दिलेला, कसं बनवायचं काय बनवायचं आपल्याला समजा अचानक बनवायचे असेल तर असं पॅकेट आणायचं आणि बनवायचे। म्हणजे सेजनमल मी हे पाक बनवते। हा तुम्ही पाक बनवा ही मळेल तोपर्यंत ये। तू मळून काढ मस्त नरम करून टाक एकदम मळून। हे दूध पाहिजे का? दूध इथे आपण दूध किती घ्यायचं? एक पेला? एक पेला ना अर्धा पेला लागतो। हा म्हणजे जेवढा जसं आपल्याला ते गोळा बनवायचा आहे ना पिठाचा तेवढा दूध लागेल आपल्याला। हा तेवढा मळायला घ्यायचा। मी पाक बनवते। तुम्ही किती पाणीला किती साखर? 4 वाट्या पाणी 3 वाट्या साखर। अच्छा साखर 1 वाटी कमी। हा कमी है ना, जास्त गोड बरोबर नाही। हा तांब्या दिसतोय पण ऍक्च्युअली तांब्या नाही, छोटू तांब्या आहे। वाटायचं तांब्यावर दूध घेतला काय? नाही पण आपल्याला कसं पीठ भिजेल एवढंच घ्यायचंय दूध। हो आपल्याला हे जे आपण बनवतो साखरेचं ते धार येण्यासारखं बनवायचं का फक्त विरघळेपर्यंत? नाही विरघळेपर्यंत जरा उकळी आणायची त्याला, मग पाक बनतो बरोबर। बस ना तेवढं। असे ते 1 धार 2 धार 3 धार वाले नाही ना। ते जास्त गोड खातात ना। हे वेलची पावडर जास्त लागते त्याच्यात? नाही जास्त नाही लागत, 1 ते छोटा 1.5 चमचा। फक्त वेलची पावडर का वेलची जायफळ पावडर आहे? नाही वेलची पावडर, फक्त वेलची पावडर आहे। इथे बघा आपलं मळून पण झालेलं आहे आणि इथे आपलं पाक पण बनतोय। चला गोळी करायला चला बाहेर। ही गाडी फास्ट आहे बाबा। रांगोळी बघितली का? रांगोळी सेजलने काढली ना, छान आहे काढली एकदम। गणपतीचं डेकोरेशन पण छान आहे। तर मी तुम्हाला टायमर देतो मम्मी। हा बघूया कोण किती बनवतो। मम्मी या प्लेटची अर्धी साईड तुझी आणि प्लेटची अर्धी साईड तिची। इकडे कॉम्पिटिशन लागले, हे तुमच्यासाठी आहे। कोण किती नाही तेवढे मायनस करूया ना आपण। 4 झालेले आहेत, सेम स्पीडवर आहेत। बघूया कोण किती बरोबर आहे। ठीक आहे तुम्ही 4 झाल्यानंतर घेतलेले हातात, ठीक आहे। चला 5च्या कॉमन 5 आहेत, बघूया किती कोणाचे होतात। ते फास आहे काय बघा पण साईज चुकले की मायनस होणार। नाही करू दे करा। नाही तुमचे मोठे होतात पोटभर खावा। आमचे मायनस नको करू, किती झाले तिकडे। माझी कमी करते तू कर। कॉम्पिटिशन लावायचा फायदा काय माहिती का? आधी करायची। हा मम्मी कॉम्पिटिशन लावायचा फायदा काय माहिती काय? 2 मिनिटाच्या आतमध्ये झाले बघा सर्व करून। नाही तर माणसं बसले 3-4 मिनिट अर्ध्या स्पीड अर्ध्या टाइमच झालं सर्व। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 हे दोघांचे सेम झाले 13.5 आणि माझे मस्त आहे काम। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 बापरे 19 आणि 20 झाले। घे जिता इकडचं टाकलं याच्यात, हे 20 आणि हे 26 46 ते माझे बारीक कर। राहू दे 1 2 मोठे दिसतात। म्हणजे ऑलमोस्ट 40-50 असे बनवू शकतात मम्मी, अशा साईजचे असतील आणि ते कसे साईज फुलणार आहेत ना ते।
जे एका 200 ग्रामच्या पाकिटामध्ये 50 तरी करायचे 50 करायचे माणसाने. 50 गोळे करायचे. माझं जरा चुकलं पण असेल तर तुम्ही आता साईज मोठे छोटे करताय ना, हा. परत एक वेळा काउंट देऊया आपण. बघूया आपले किती होतात पूर्ण. या प्लेटमध्ये 26 आणि त्या प्लेटमध्ये 25, टोटल 51 केले मासे ना, सेम साईजचे 51 झाले. आणि अजून तुम्हाला जर छोटे करायचे असतील तर अजून ते जास्त पण होतील. ह्याच्यापेक्षा छोटे करतात छोटे छोटे प्रसाद म्हणून वाटतात ना. हा मिनी वाले नाही, पण असे तरी कमीत कमी हवे, खाल्ल्यासारखे वाटतात. चांगले 51. एक पाकिट मध्ये ना 50 कराच. काय करायचं, आधी गोळे नाही करायचे. आणि मोठे झाले तरी आपण आता लास्टला कसे छोटे छोटे साईडला गेले 50 वाटे करायचे पहिले, नंतर वळायचे. बरोबर आहे. आपले कधी 40 काहीतरी 45 झाले होते, मग ते थोडं थोडं काढून आपण 5-6 वाढवले ना. 3 ताटं होती बघू. चला किचन मध्ये 1 2 ही स्लो गाडी आली. या रूम मध्ये लाईट चांगली आहे. होय मस्त पडतं. आपण छान दिसतोय बघा स्क्रीन मध्ये आहे ना. कढई कुठे आहे? असे फ्रूट सजवायचे सर्वांनी डायनिंग टेबलच्या मधोमध. डायनिंग टेबल बघा त्याचा काचेचा. आता इथे कोण तळते बघूया. आता शेजार तळून दाखवते पहिलं. आणि इथे आम्ही बघा तूप आम्ही गरम करायला ठेवलेलं आहे इकडे. चला शेजार बोलते तू तळ. आता इथे आम्ही गुलाबजामुन तळून घेतोय ना. नाही खाल्ला तो मी भरपूर गोड होता ना तो. मी माणसं गुलाबजामुन करतात, पण बनवायला घेतलं की लगेच झाला ना. माणसं पण जास्त होती. आणि साईडला ते ठेवलं, एक साईडला हे करायला घेतलं की होतं ना. हा तो पॅकेट आणलं की नाही ते पटकन होतात. किती गुलाबजामुन खाणार? खाणार टायमाला असं 2 नाही तर 3 खाणार. सेजल तू किती खाणार? 4. आणि आते 2-3. 10 बार आपल्या घरी संपले, बाकी वाटायला. ते चविष्ट खायच लागणार. हा चविष्ट लागते. म्हणजे ही टेक्निक आहे का, सिक्रेट टेक्निक की असं तळायचं आणि झाकून ठेवायचं? झाकण मारा मित्रमंडळ ये बाई इथे ते काय झालं, आमची कढई आहे ना, आम्ही दुसरी घेतलेली कढई, त्या कढईमध्ये ते लागले खाली. कुठे झाली? उलट हे जास्त चविष्ट लागते. होय लागणार. तेल टाकलं ना ते पटकन करपले. ही आतेची कढई फार म्हणजे जुनी आहे ती, भरपूर जुनी आहे. हा म्हणून त्याच्यामध्ये चांगले येतात. म्हणून असे माणसं जुने वस्तू फेकत नाहीत ना. जुने वस्तू चांगले उपयोगाचे असतात. आता कशी झाली आहे बघ, म्हणजे बरी पण नाही वाटत आहे. दाखवायला बरी नाही वाटत आहे. काय करणार, त्याच्यात येतात तळून छान येतात. मुरली तळून नवीन घेतलेले त्याच्यामध्ये बघ ना कसे आले ते. नवीन घेतले त्याच्यामध्ये असे आले, म्हणून मी माझी जुनी घेतली. तरी पण हे छान वाटलं. हे पण टाका पाकात टाकल्यावर छान वाटणार. तेवढे झाले आणि ते एवढे होतात. आता तुम्हाला जास्त लाल पाहिजे असतील तर थोडे अजून जास्त फ्राय करायचे. जसे आपण फ्राय करू ना तसा त्याला कलर येतो. बरोबर आहे. हा तर आपल्या शेजार सारखा. भिंत पकडून बसली, पडते काय नाही ना. हे बघा ब्लॅक ड्रेस वाल्यानेच हे बनवलं. ब्लॅक या आपल्या शेजारनी बनवलेले आहे. ही सेजल आणि तिने पण तेच बघा डिझाईन मिकी माऊस. तिकडे तो भावडा बनवते अजून. आता एक बनवून घ्यायचं आहे समोर. ओव्हर कुठे काढून टाकला. तू कढई दुसरी घेतली. हसत नाही, काहीतरी आहे ना मध्ये, काहीतरी प्रॉब्लेम झाला पाहिजे. हसण्यासारखं तर माणसं हसतात ना, नाहीतर माणूस काय बोल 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 कसं बोलणार माणूस. त्याच्यात तुला खायला काय आवडतं? नॉनव्हेज. मग आहे 3-4 दिवसात होतंय है ना. शेजल आणि आपली काजल दोन्ही नॉनव्हेज आहेत. हा एक लास्ट बॅच ना आता हे कसं दिसत आहेत. गुलाबजामुन खायला वाटले ना तर पॅकेट आणा, दुधामध्ये मळा, तळा, पाकात टाकून मस्त खायची सुरुवात करायची.
आपले बाहेरचे गुलाबजामुन घ्यायचे म्हटले तर महाग किती असतात. एकदम स्वस्त पण बाहेर घेतलं तर ना एकदम म्हणजे बाहेर रोड साईडला तर 8 रुपये आणि ते वाढत 20-25 रुपयाला पर्यंत जातो एक गुलाबजामुन हॉटेल पर्यंत. पण असे बनवले तर किती दिवस आपण खाऊ शकतो ना. तो पाकिट कितीचा बघूया जरा. आपण जो पाकिट फोडला ना तो 85 रुपीजचा आहे. म्हणजे 85 रुपीज मध्ये 50 गुलाबजामुन झाले. हिसाब करा आता 51 गुलाबजामुन बनले. 2 रुपयाचा हिशोब पकडायचा पाक बीक पकडून है ना. 50 2 केले की 100 रुपये होतात ना. 2 रुपये म्हणजे काहीच नाही. आणि आपल्या फंक्शनसाठी आपण बाहेरून ऑर्डर करतो ना मम्मी पटकन बनवायचे असे आणून है ना. तर बाहेरून आता हेच 50 ऑर्डर दिलीस ना 10 रुपयाच्या हिशोबाने तरी 500 रुपये घेतील याचे. 100 रुपये मध्ये काम होते तुझं. लगेच फुगले पाकामध्ये. ते पण टाक ना. पाक जरा गरम हवा ना. हे पण गरम आहेत ना. टाक. आता आपण चेक करूया की नरम कधी होतात. 10 मिनिटं तरी आपण ठेवूया सुरुवात. राहिले तरी फरक नाही पडत त्याच्यात. छान दिसतात ना. असे डायनिंग टेबलच्या मधोमध ठेवायचे माणसांना या आणि खावा. चला गणपतीच्या आता मम्मी या फेस्टिवल मध्ये सर्वांनी गुलाबजामुन बनवायचं पाकिट आणून. तर बघूया पाक मुरेल त्याच्यामध्ये. थोड्या वेळाने बघूया आपण चेक करूया. टाकून ठेवलेलं आहे. 14 मिनिटं झाली. 14 मिनिटांनी आतच झाले. नाही बरोबर गाड्या लावलेला होता तेव्हाच झाली होती. म्हणजे 10 मिनिटात होतात ना ते. फुललेत. हो फुगले पण छान ना. मस्त झाले. आपल्याला पाक पण कमीच पाहिजे होता ना. नंतर तो शेवटला पाक राहतो ना तो मग काय कामाचा नसतो. एवढी भूक लागली इकडे गडबड बघ किती झालं सेजलची. तेव्हा घालते बघ वाटे. चला 4 किती सेजल. फुलदाची पिठी बनवूया. अच्छा दुसरी रेसिपी. फुलदाची पिठी. इथे काय काय घेणार. जिरं फोडणीसाठी. ते भारतीवाले पण आले वाटतं. मोहरी मिरची आणि कांदा. आरतीवाले आले ना आपल्याकडे. थोडस खोबरं आहे. कांदा टाकून ठेवतो. आता इथे आपल्या गणपती बाप्पा जवळ म्हणजे गावकी आरती करायला येते. ते आता सर्व आलेली आहे. आता आपण आरती बघूया पहिली आणि नंतर गुलाबजामुन. चल सेजल चला.
प्रसाद घ्या. चालेल मला डबल चालेल. त्यांच्या नशिबात होते सर्व ते गुलाबजामुन है ना. टायमाला झाले बरोबर. अजून किती घर आहे? एकच आहे वाटतं ना. कोणची दोन? सानिकाचं एक आणि पाटील. हा हा. कसा झालाय सांग. खाऊया चला आपण ते. वहिनी धरा. आज गणपती बाप्पाचा प्रसाद झाला. छान आहे, खाऊन बघ. एकदम व्यवस्थित मम्मी. बाहेर एकदम मस्त ना. आणि माहिती पडतो. पाक पण बरोबर झाला. म्हणजे असे प्रसाद वाटायचं असेल तर पाक असं कमी पाहिजे. आणि खाऊन बघ असं माहिती पडतो की हा नवीन बनवलेला आहे. हम्म. छान वाटतो खायला मग. असे माणूस खातो तर 4-5. गोड पण एकदम परफेक्ट आहे ना. हा गोड पण एकदम व्यवस्थित झालाय. अशी उजेड. असं काय. हा मग आपण दोघं. हा उजेड आहे. चला आता गुलाबजामुन टेस्ट करून दाखवा कसे झाले सांगा. मामाने खाल्ले ते मामा पहिले टेस्ट करू दे. आता काय एकदम दाढीबिडी करून चकाचक. पूर्ण थोड्यात टाकायचा. हा. कसे झाले. चला मस्त ते आले. उचल. कुणी बनवले? हे काय आते नाही होय काय? मी नव्हतो ना इकडे. हा. तर अजून छान चांगले झाले असते. हम्म. पाठच्या दोघांना पण द्या. घे तू घे. उचला एक टेस्ट बरोबर दिला. कसे झाले सांगा. छान झालं. असे पटकन बनवा तुम्ही. आपल्या एका पाकिटात आपले 50 होतात ना ॲव्हरेज. मी पण घेतो. तुम्ही पण एक अजून उचला म्हणजे संपतील सर्व ते बरोबर. 2-2 खाल्ले घ्या ना. घ्या उचला. घ्या तुम्ही खावा. मस्त झाले. एकदम मस्त आणि नरम छान झाले एकदम. चांगले आले ते. मी करपल्याला खाऊन बघते हा, एक बघू. हम्म. ते लपवून ठेवलेले होतेस ना. कोणी हा ते पण खाऊन बघा ते कसे लागतात. संपले ते कुठे आहेत माहिती पण नाही पडते. ते पण छान लागतात ना. असे बनवा सर्वांनी घरी आहे ना. मस्त झाले आहेत. अशी बनवा तुम्ही. आणि लगेच होतं अर्धा तासात होऊन जातं सर्व काय. लगेच. अर्धा तास पण नको आहे. आता माणसं ऑर्डर करत बसत राहतात. काय कठीण आहे काय कठीण नाही गोड बघायचं. काय करू गोड काय करू. असं प्रश्न पडतो ना. एक घ्या. एकच बस घ्या. बस नको बस. कोण आहे? बोला. काय रे? जा हा. आला लसणीची पेस्ट टाकते थोडी. पहिले जिरा मोहरी तेलामध्ये मग कांदा मग मिरची आला लसणाची पेस्ट. आता गरम मसाला थोडा आणि हळद पावडर. छान आहे ना. पिठला म्हटला की मस्त. तुला आवडतो ना मग पेटला मला आवडतो पिठला. है ना. पिठला आणि टोमॅटोचा सार आवडतो तुला. हा, 2 गोष्टी आवडतात मला जेवणामध्ये. अच्छा, सारामध्ये. हा सारामध्ये. हे काय घेतलं पिठलं पीठ आहे. हा. फुलझर पीठ. पोळी. आता याला किती वेळ. चांगले शिजेपर्यंत उकळी यायला पाहिजे. चांगली कळ आला पाहिजे. हा. पाठवून घालायचंय म्हणजे स्वतःहून पण माणूस घालू शकतो ना असं. त्याला जमतंय ना आता. कोथिंबीर नाही आणला. नाही लावले. अरे बापरे जराशी ठेवतोय मग उद्या जेवणात. पाण्यातली आहेत का वहिनी? भिजवलेली. चटणीला लागेल ना. दाखवा पाठी दाखवा फिरा. आता जराशी कळ शकतो. ते कसं चिटकतं ना लगेच. मी आता टाकताना दाखव. ते पिठला ढवल पहिला. पिठला पण होतं ना तिकडे. तिथे पिठला बनतंय आणि इथे तू काय बनवते. कोथिंबीरची भाजी. भजी बनवते. बघूया आता भजीमध्ये काय काय साहित्य पडतंय ना. हा. निश्चित कसं ह्याच्यात असतं माहितीये का. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. बरोबर आहे. कधी कोणाचं जास्त साहित्य असतो तर कधी कोणाचं कमी असतो. किंवा कोण कोण वेगळं पण काहीतरी टाकतं. वेगळं काहीतरी टाकतो आणि त्याच्यामध्ये टिप्स पण आपल्याला येतात मिळतात. बरोबर. म्हणून आपण ते पदार्थ बघायचे असतात कोण कसं बनवतो ते. हळद पावडर. हा. मामा गाणं गातात आहेत. हा. भाजण्याची तयारी. गरम मसाला.
ते सेजल कोणती रेसिपी बनवते पाटी? भांड्यांची रेसिपी. भांडी घासा मित्रमंडळ. हे घ्या. आता आला लसूण पेस्ट, मीठ, तांदळाचं पीठ थोडस, बेसन पीठ. हो ठरठरो बोलत जाते बघ्या. हे काय टाकताय? बेसन. आता बेसन किती टाकायचं ते कसं समजायचं? ते किती आपल्याला म्हणजे असं चिकटपणा येईपर्यंत टाकायचं. कोथिंबीरीत जरा जास्त लागतं बेसन पीठ. कोथिंबीर चांगली धुवून घेतली ना आपण? धुवून घेतलेली, चिरून घेतलेली आहे. आपलं झालंय पिठलं. मस्तपैकी घट्ट करायचा. भाजीची गरज नाही. पिठलं असं घट्टच असतं है ना? नाही काय काय लोणचं पातळ पण काय काय पातळ पण करतात. आता हे अजून घट्ट होणार थंड झाल्यावर. इथे आपलं कोथिंबीरची भजी. आपल्या या कढईमध्ये तुमचं जेवण चांगलं होतं ना? चांगलं होतं. आत्याची फेवरेट. म्हणजे करपत नाही त्याच्यात. आणि इथे आपली भाजी गरम होते ना? गरम होते. इकडे भांड्या बनतात, भांडे असतात. ही मशीन मागवली काय? काय लागलंय तुला? हे बघ इकडे केसाला येऊ काहीतरी लागलाय. दिसला? चेहरा दिसला? हा. तुझ्या पण डोक्यात नाही आलं बाप्या. मला काय माहिती असं बघते ते. अहो तू चेहरा दाखवत नाही ना. दाखवला आता पाठ दाखवते. कशी पाठ आहे बघा. केस दाखवते केस. सेजल आता 14वीला आहे ना? आता 15वी झाली आहे तिची. आणि काकांची मामाची मामा किती शिकलेले? 6वी पास. 6वी नापास. 6वी नापास आहे. त्याला सोडून दिली. परीक्षेत बसले नाही. परीक्षेला काय बसला का? ते बाईने मारला. बाईने मारल्याने शाळा सोडून टाकली. मग मस्त आहे ना? पट्टा कसा बांधताय बघ. बघितला. तर जेवायला काय काय भात, कोथिंबीरची भजी, भाजी, आपली छोलेची भाजी, हे आपली ऋषीची भाजी, चटणी, पिठलं, चपाती, भात. आज चपाती कमी आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आणि आमच्याबरोबर जेवायला या. जेवायला या.